Hello friends, welcome back to my channel Shri Physics. Today's video is about variation of acceleration due to gravity with latitude. In previous video, we have derived expressions for acceleration due to gravity at various places. We have derived expression for acceleration due to gravity on the surface of Earth, acceleration due to gravity at some height h above the surface of Earth, acceleration due to gravity at a depth d below the surface of Earth. Value of acceleration due to gravity is different on surface of Earth. Its value is different at some height above Earth's surface. Its value is different at some depth below the surface. At the same time, its value is different at different places on the surface of Earth. वेगवेगळ्या देशामध्ये ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू ही वेगवेगळी असते. नॉर्थ पोलवर वेगळी, इक्वेटरवर वेगळी. अँड इन टुडेज व्हिडिओ वी विल सी हाऊ टू फाइंड आउट ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट अ पर्टिक्युलर प्लेस ऑन द सरफेस ऑफ अर्थ. अर्थवरती एखाद्या प्लेसला, म्हणजे तुम्ही हा अर्थचा ग्लोब बघताय, याच्यामध्ये आपल्याला असं वाटलं की युनायटेड स्टेटमध्ये एखाद्या प्लेसला ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किती आहे ती कशी काढायची, किंवा इकडे एखाद्या प्लेसला इथे या ठिकाणी ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किती आहे किंवा या प्लेसला किती आहे ती कशी काढायची. तर ते लॅटिट्यूडवर डिपेंड असतं आणि तो फॉर्म्युला आज आपण डिराईव्ह करणार आहोत. बट बिफोर दॅट, ट्राय टू अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ लॅटिट्यूड. Try to understand the meaning of latitude. We know Earth is spherical in shape. Latitude of any place means latitude is an angle made by radius vector of any point from center of the Earth with equatorial plane. Obviously, it ranges from 0 degree at the equator to 90 degree at the poles. म्हणजे ह्या लॅटिट्यूडची व्हॅल्यू 0 डिग्री पासून 90 डिग्री पर्यंत बदलते. Earth, which is spherical in shape, rotates about an axis passing through North Pole and South Pole. This line you can see here is equatorial line. ही जी लाईन तुम्हाला दिसते ती इक्वेटोरियल लाईन आहे. आता एखाद्या प्लेसचं लॅटिट्यूड म्हणजे काय? समजा एखादं प्लेस तुम्ही इथे घेतलं तर तिथलं लॅटिट्यूड म्हणजे काय? तर तिथून सेंटरपर्यंत रेडियस वेक्टर काढायचा आणि इक्वेटोरियल प्लेनशी तो काय अँगल करतो त्याला म्हणतात लॅटिट्यूड. आता इक्वेटोरियल प्लेन म्हणजे काय की समजा तुम्ही एक याचा सेक्शन घेतला की ज्या पद्धतीने आपण समजा टरबूज बरोबर मधोमध कट करतो, अशा पद्धतीने समजा अर्थचे 2 भाग केले तुम्ही, तर मध्ये जो तुम्हाला सर्क्युलर सेक्शन या ठिकाणी मिळेल, म्हणजे या ठिकाणी सेंटरला, म्हणजे कसं बघा, या ठिकाणी समजा अशा पद्धतीने जर आपण एक सेक्शन घेतला, या ठिकाणी असा 2 भाग केले तर 2 हेमिस्फिअर मिळेल, नॉर्दर्न हेमिस्फिअर अँड सदर्न हेमिस्फिअर. तर हे जे तुम्हाला या ठिकाणी सेक्शन सर्क्युलर पोर्शन दिसेल, म्हणजे टरबूज कट केल्यानंतर बरोबर या ठिकाणी हा जो गोल भाग दिसतो त्याला म्हणतात इक्वेटोरियल प्लेन. आणि हे सेंटर झालं अर्थचं, जे सरफेसपासून 6400 किलोमीटर इतकं आतमध्ये आहे. आता याची रेडियस म्हणजे काय, तर सेंटरपासून इथपर्यंत इक्वेटरवर आपण जो वेक्टर काढला आहे किंवा जी लाईन काढली ती झाली रेडियस, आणि ती असते 6400 किलोमीटर. आता समजा तुम्हाला असं वाटलं की एखाद्या प्लेसचं लॅटिट्यूड काढायचं आहे. समजा युनायटेड स्टेटमध्ये कुठंतरी एखादं प्लेस इथं घेतलं तुम्ही, तर त्या ठिकाणचं लॅटिट्यूड काय, तर त्या ठिकाणी ते प्लेस असं वेक्टरनी किंवा लाईनने जॉईन करायचं, तिथली रेडियस अर्थच्या सरफेसवरच ते सुद्धा प्लेस असणार आहे. तर ती रेडियससुद्धा नियरली 6400 किलोमीटरच आहे. तर हा जो अँगल असेल, म्हणजे ह्या लाईननी, ह्या रेडियस वेक्टरनी, ह्या रेडियसने ज्या प्लेसला ते जॉईन करते त्या लाईननी ह्या इक्वेटोरियल प्लेनशी, म्हणजे हे जे सर्कल दिसते तुम्हाला कॉईनसारखं इथं, त्याच्याशी हा जो अँगल या ठिकाणी असेल त्याला म्हणतात लॅटिट्यूड. आता समजा तुम्ही जर या प्लेसला काढलं तर अर्थातच ते लॅटिट्यूड बदलणार आहे, तो अँगल बदलणार आहे. समजा तुम्ही दुसरं एखादं प्लेस, इथं तुम्हाला पृथ्वीवरती कुठलं तरी शहर आहे आणि तिथलं लॅटिट्यूड काढायचं आहे, तर मग त्या ठिकाणी तुम्हाला असा वेक्टर जॉईन करावा लागेल
आणि इथं सुद्धा हे रेडियस वेक्टर ते 6400 किलोमीटरच असेल. दिस इज 3 डायमेन्शनल फिगर, म्हणजे ॲक्च्युली 3D आहे. या ठिकाणी आपण ती 2D मध्ये बघता, त्यामुळे तुम्हाला हे पूर्णपणे सर्कल दिसत नाही. तर हे सगळीकडे रेडियस सारखी असणार आहे सेंटरपासून सरफेसवर कोणत्याही पॉईंटला तुम्ही जॉईन केलं तरी. तर या ठिकाणचं लॅटिट्यूड म्हणजे हा जो अँगल इथं असेल तो अँगल म्हणजे त्या ठिकाणचं लॅटिट्यूड. आता मगाशी मी सांगितलं की ही लॅटिट्यूडची व्हॅल्यू 0 डिग्रीपासून 90 डिग्रीपर्यंत बदलते. कशी? तर समजा आपण इक्वेटरवर इथं असलो तर हा वेक्टर खाली येणार आणि हा अँगल 0 होणार. जेव्हा आपण नॉर्थ पोलवर इथं जाऊ तेव्हा हे रेडियस वेक्टर इथं इक्वेटोरियल प्लेन आडवं आणि हा वेक्टर असा उभा होईल, तेव्हा व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल याच्यामध्ये 90 डिग्री. म्हणजे इक्वेटरवर लॅटिट्यूडची व्हॅल्यू 0 असते आणि जसं जसं आपण इक्वेटरकडून ह्या सरफेसवर लॅटिट्यूड आपल्या पोलकडे जाऊ तसा तो अँगल 0 पासून 90 डिग्रीपर्यंत वाढतो. इकडून सुद्धा तसंच, इकडून आपण पोलपर्यंत गेल्यानंतर तो वाढतो आणि पोलपासून इकडं खाली इक्वेटरकडे येताना तो कमी कमी होतो आणि इक्वेटरला तो 0 होतो. इकडं पण तसंच सिमेट्री आहे एक्झॅक्टली. म्हणजेच लॅटिट्यूडची व्हॅल्यू जी आहे 0 डिग्रीपासून 90 डिग्रीपर्यंत बदलते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की वेगवेगळ्या लॅटिट्यूडला म्हणजे हा थिटा बदलेल, म्हणजे वेगवेगळ्या जागेवर ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही वेगवेगळी असते आणि मग ती कशी काढायची त्याचा फॉर्म्युला आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये डिराईव्ह करायचा आहे. टू डिराईव्ह दॅट एक्सप्रेशन फॉर ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, consider this figure. This is a spherical earth. This O is center of earth. This E is point on equator. This OE is a equatorial radius, that is capital R. That radius is 6400 kilometer. This circle represents equatorial plane, dotted line, blue color lines. This, we know this earth rotate about an axis passing through north pole and south pole with an angular velocity omega. Let P is any point on the surface of earth. P is any place on the surface of earth where we have to derive expression for acceleration due to gravity. This line OP joining center of earth and that place on the earth makes an angle theta with equatorial radius equatorial plane. So theta is लॅटिट्यूड. आता यामध्ये इथे काय म्हटलंय पहा, द अर्थ रोटेट्स अबाउट इट्स पोलर ॲक्सिस. पोलर ॲक्सिस मीन्स ॲक्सिस पासिंग थ्रू नॉर्थ पोल अँड साऊथ पोल. दिस वर्टिकल लाईन रेड कलर लाईन इज पोलर ॲक्सिस. फ्रॉम वेस्ट टू ईस्ट, म्हणजे ही इकडची ईस्ट डायरेक्शन आहे आणि ही वेस्ट आहे. वेस्टकडून ईस्टकडे अशा पद्धतीने फिरते, वेस्ट टू ईस्ट विथ युनिफॉर्म अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा. Hence, every point on the surface of Earth, except the poles, moves in a circle parallel to the equator. म्हणजे ह्या अर्थच्या सरफेसवरचा प्रत्येक पॉईंट सर्कलमध्ये फिरतो. मग अशी जी आपण फिगर पाहिली ना, ती फिगर, तो व्हिडिओ तुम्ही परत एकदा बघा. हे बघा, या ठिकाणी असा हा व्हर्टिकल ॲक्सिस असतो इथं नॉर्थ आणि साऊथ पोलमधून जाणारा. तेव्हा प्रत्येक पॉईंट या ठिकाणी सर्कल. आता इथं थोडंसं डायरेक्शन फिरण्याची रॉंग दाखवलेली आहे. ॲक्च्युली ती वेस्टकडून ईस्टकडं पृथ्वी फिरत असते. इथं थोडीशी उलट दिशा दाखवलेली आहे. परंतु थोडक्यात सांगायचा उद्देश आहे की प्रत्येक पॉईंट हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो. म्हणजे बघा या ठिकाणं हा नॉर्थ पॅसिफिक ओशन जे लिहिलं आहे ते पूर्ण शब्द किंवा हे प्रत्येक देश युनायटेड स्टेट असा सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो. पण प्रत्येकाचं सेंटर जे आहे ते ॲक्सिसवर वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळं आहे. इक्वेटरवर पॉईंट असेल तर त्याचं सेंटर इक्वेटोरियल प्लेनला असेल. पण जो पॉईंट नॉर्थ पोल आणि साऊथ पोलवर असतो ते त्यांचं सेंटर ॲक्सिस ऑफ रोटेशनवरच असल्यामुळे ते नॉर्थ पोल आणि साऊथ पोलवरचे जे पॉईंट्स असतील ते सर्क्युलर मोशन परफॉर्म करत नाही. पण प्रत्येक पॉईंट, बाकीचे सगळे पॉईंट्स, सगळे प्लेसेस सर्क्युलर मोशन परफॉर्म करतात आणि प्रत्येकाची रेडियस ही वेगवेगळी आहे. व्हर्टिकल ॲक्सिससाठी तुम्ही जर पाहिलं तर इक्वेटरवरच्या पॉईंटची रेडियस जास्त आहे आणि जसं जसं तुम्ही इक्वेटरकडून पोलकडे जाल तशी ती सर्क्युलर मोशनची रेडियस कमी कमी होत जाते. इक्वेटरवर पॉईंट असेल तर त्याचं हे सर्कल आहे मोठं, ज्याची रेडियस कॅपिटल आर इतकी आहे. आणि पी या ठिकाणचा जो पॉईंट असेल तो ह्या ओ डॅश भोवती सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो. सगळे सेंटर ऑफ रोटेशन जे आहेत ते ह्या ॲक्सिसवरतीच असतील. ईचं सुद्धा त्या ॲक्सिसवर ओ या ठिकाणी आहे,
त्याची रेडियस जास्त आहे. परंतु पी या ठिकाणी असेल तर रेडियस थोडी कमी आहे, स्मॉल आर आहे. ओ डॅश हे त्याचं सेंटर आहे. त्याचं सर्कल जे आहे तो ज्या सर्क्युलर मोशनमध्ये फिरतो किंवा ज्या सर्कलमध्ये तो सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो ते सर्कल छोटं आहे, इक्वेटरला मोठं आहे. जसं जसं इक्वेटरकडून तुम्ही पोलकडे जाता तसं ते सर्कल छोटं होतं आणि पोल्सवर गेल्यानंतर नॉर्थ किंवा साऊथ ते सर्कल 0 होतं, म्हणजे ते पॉईंट्स सर्क्युलर मोशन परफॉर्म करत नाहीत. द मोशन ऑफ मास एम ॲट पॉईंट पी, म्हणजे पी या ठिकाणी समजा एखादं मास ठेवला असेल एम, तर त्याची जी मोशन होते पी ऑन द अर्थ इज शोन बाय डॉटेड सर्कल विथ सेंटर ओ डॅश. म्हणजे हे जे डॉटेड सर्कल दिसते तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये, त्या सर्कलवरती, त्या सर्कम्फरन्सवरती ते मास सर्क्युलर मोशन परफॉर्म करतं. आर ही त्याची रेडियस आहे, ओ डॅश ही त्याचं सेंटर आहे. लेट द लॅटिट्यूड ऑफ पी बी थिटा अँड रेडियस ऑफ द सर्कल बी आर, स्मॉल आर. लॅटिट्यूड म्हणजे हा अँगल, ओ पी ज्या पॉईंटला आपल्याला ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला काढायचा आहे त्या पॉईंटला जोडणारा सेंटरपासूनचा हा व्हेक्टर किंवा ती लाईन, त्या लाईननी ह्या इक्वेटोरियल प्लेनशी केलेला अँगल म्हणजे थिटा आहे. आता ही जॉमेट्री बघा फिगरची. हा पार्टिकल पी ह्या छोट्या सर्कलवर फिरतो आणि ती रेडियस मात्र स्मॉल आर आहे आणि त्याचं सेंटर ओ डॅश आहे. यामध्ये जर हा अँगल थिटा असेल तर हा अँगलसुद्धा थिटा येतो, कारण ते अल्टरनेट अँगल्स आहेत. हे पी ओ डॅश आणि ई ओ ह्या दोन लाईन्स पॅरलल आहेत, त्यांना इंटरसेक्ट करणारी ही ओ पी लाईन आहे, त्यामुळे हे दोन्ही अँगल थिटा आहे. आपल्याला पी या ठिकाणी ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला काढायचा आहे. In absence of rotation of earth, weight at point P is W is equal to mg. Suppose this is equation 1. We know earth rotates about this axis passing through two poles. But if earth is not rotating, then the weight of the body, weight of the mass m kept at point P will be given by this formula m into g. Suppose this is equation number 1. This weight is a gravitational force and it is directed toward the center of earth. आपल्याला माहित आहे की वेट म्हणजे हे ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतं आणि ते नेहमी अर्थच्या सेंटरकडे असतं. बॉडी जर तुम्ही या ठिकाणी इक्वेटरवर ठेवली तर तिथलं वेट म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे सेंटरकडं ओकडे असेल. तुम्ही या ठिकाणी पोलवरती बॉडी ठेवली तर तिथलं वेटसुद्धा हे सेंटरकडे ओकडं असेल. त्यामुळे बॉडी इथं ठेवली तुम्ही तर तिथलंसुद्धा वेट जे असेल ते इकडं सेंटरकडं असेल. एम म्हणजे त्या बॉडीचं मास आणि जी म्हणजे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. परंतु जेव्हा ही पृथ्वी ह्या ॲक्सिस भोवती फिरते तेव्हा त्या ठिकाणची ग्रॅव्हिटी बदलते, त्या ठिकाणचं वेट बदलतं. ते का बदलतं त्याचं कारण असं आहे की जेव्हा ही अर्थ ह्या ॲक्सिस भोवती फिरत असते फ्रॉम वेस्ट टू ईस्ट, तेव्हा हा पॉईंट जो आहे त्या छोट्या सर्कलमध्ये इथे सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असतो. त्या सर्क्युलर मोशनची रेडियस ही स्मॉल आर असेल आणि कुठल्याही सर्क्युलर मोशनसाठी सेंट्रिपिटल फोर्स पाहिजे असतं. तर मग ह्या सर्क्युलर मोशनसाठी सुद्धा सेंट्रिपिटल फोर्स लागणार. ते मिळतं कुठून? तर हे जे वेट असतं या ठिकाणी एम जी, त्याचा एक कॉम्पोनंट म्हणजे इकडं या दिशेला तो कॉम्पोनंट आपल्याला ह्या वेटमधून मिळतो आणि त्या कॉम्पोनंटमुळं ही सर्क्युलर मोशन होते. याचा वेटचा काही भाग, सम पार्ट इज यूज्ड ॲज सेंट्रिपिटल फोर्स नेसेसरी फॉर सर्क्युलर मोशन. याच्यातलं काही फोर्स हे तिकडं वापरल्या गेल्यामुळं हे वेट कमी होतं. म्हणजे थोडक्यात समजा की हे एखाद्या वस्तूचं वेट या ठिकाणी 1000 न्यूटन असेल जर पृथ्वी फिरत नसताना. परंतु जेव्हा पृथ्वी फिरायला लागते तेव्हा त्या फिरण्यासाठी जे सेंट्रिपिटल फोर्स लागतं तर त्या 1000 न्यूटनमधून घेतलं जातं. समजा त्यातलं
10 न्यूटन वापरलं तिकडं, तर मग वजन 10 न्यूटननी कमी होतं, कारण 1000 न्यूटनपैकी 10 न्यूटन हे त्या सर्क्युलर मोशनसाठी सेंट्रिपिटल फोर्स म्हणून घेतलं जातं. आणि 10 कमी झाल्यामुळं, 1000मधून 10 कमी झाल्यामुळं त्या ठिकाणचं वेट जे 1000 न्यूटन होतं ते 990 न्यूटनच भरतं. आता वेट कमी होतं म्हणजे काय, तर मास कमी होत नाही, तर ग्रॅव्हिटी कमी होते. म्हणजे अशा पद्धतीने पृथ्वीच्या फिरण्याचा इफेक्ट ग्रॅव्हिटीवरती होतो. मास हे कॉन्स्टंट असतं नेहमी, ग्रॅव्हिटी बदलते. पुढं काय म्हटलंय, कॉम्पोनंट ऑफ दिस ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट्स ॲट सेंट्रिपिटल फोर्स नेसेसरी फॉर सर्क्युलर मोशन. मी तुम्हाला सांगितलं की हा पॉईंट पी या छोट्या सर्कलमध्ये फिरतो. त्या सर्क्युलर मोशनची रेडियस स्मॉल आर आहे, त्यासाठी सेंट्रिपिटल फोर्स लागतं. ते याच्यातूनच एक कॉम्पोनंट तिकडे घेतला जातो. याला दोन कॉम्पोनंट आपण काढू शकतो, एक इकडं सेंटरकडं, म्हणजे ह्या सेंटरच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सचे एक इकडं जो सेंट्रिपिटल फोर्स म्हणून काम करतो, आणि दुसरा इकडं समजा त्याला परपेंडिक्युलर आपल्याला इकडं असा दाखवता येईल. तो या ठिकाणी आपल्याला दाखवायची गरज नाही. द सेंट्रिपिटल फोर्स ऑन एम डायरेक्टेड अलॉंग पी ओ डॅश इज. आपण लॉज ऑफ मोशन इन अ प्लेन या चॅप्टरमध्ये शिकलोय. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला तो असतो एफ ओ डॅश. एफ ओ डॅश का घेतलं, एफ फॉर फोर्स, सेंट्रिपिटल फोर्स. ओ डॅश म्हणजे ओ डॅशकडं, ओ डॅश हे सेंटर आहे सर्क्युलर मोशनचं, त्या डायरेक्शनला ॲक्ट होतं म्हणून एफ ओ डॅश. फॉर्म्युला आहे एम आर ओमेगा स्क्वेअर. एम इज मास ऑफ द बॉडी which is performing circular motion along this circumference of this circle, small circle. R is radius of that circular motion. Omega is angular velocity of rotation of earth, which is same everywhere on the surface of earth. But in a triangle OPO dash, तुम्हाला इथे एक ट्रायंगल दिसतो, हा OP आणि O डॅश हा एक तुम्हाला ट्रायंगल दिसतो अशा पद्धतीने. तर त्याच्यामध्ये हा अँगल थिटा आहे, तो कसा आला मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये कॉस थिटा जर तुम्ही घेतलं, कॉस थिटाचा फॉर्म्युला असतो ॲडजेसंट साईड अपॉन हायपोटेनस. तर थिटाची ॲडजेसंट साईड आहे पी ओ डॅश आणि हायपोटेनस आहे पी ओ डॅश अपॉन पी ओ. दॅट इज कॉस थिटा इक्वल टू स्मॉल आर अपॉन कॅपिटल आर. कारण हे पी ओ डॅश अंतर म्हणजे स्मॉल आर आहे, आणि पी ओ अंतर म्हणजे रेडियस आहे अर्थची. अर्थच्या सरफेसवरचं सेंटरपासून कोणत्याही ठिकाणी मोजलेलं अंतर म्हणजे अर्थची रेडियस, दॅट इज नियरली 6400 किलोमीटर. अर्थात ती काही ठिकाणी कमी जास्त असते, पण एवढा फरक नसतो. म्हणजे तुम्ही इथं मोजली किंवा इथं मोजली किंवा अशी पोलवर मोजली, कुठल्याही पॉईंटला मोजली, सरफेसवरचा कोणताही पॉईंट, तिथून सेंटरपर्यंत जोडणारी जी लाईन आहे ती कॅपिटल आर म्हणजे रेडियस. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही ओ ई मोजलं तरी ते आर आहे, कॅपिटल आर, आणि ओ पी घेतलं तरीसुद्धा ते कॅपिटल आर आहे. फ्रॉम दॅट वे गेट स्मॉल आर इक्वल टू आर कॉस थिटा. कीप दिस व्हॅल्यू ऑफ स्मॉल आर इन दिस इक्वेशन हिअर. वे गेट ही व्हॅल्यू स्मॉल आरची आर कॉस थिटा इथं ठेवली तर काय मिळतं, एफ ओ डॅश इक्वल टू एम, दिस एम ॲज इट इज, this small r is replaced by r cos theta, so r cos theta into omega square. This can be written as m r omega square cos theta. फक्त काय केलं, हे cos theta शेवटी लिहिलं. This is centripetal force acting on a body of mass m at point p, and that centripetal force is directed from p to o dash. आता हे सेंट्रिपिटल फोर्स कुठून मिळतं, तर हे जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स वेट असतं त्याच्यातूनच ते मिळतं, आणि त्यामुळं वजन थोडंसं कमी होतं, कारण त्या वजनाचा काही भाग तिकडं वापरला जातो. तर हे बघा आपल्याला जे इक्वेशन मिळालं ते असं आहे, म्हणजे या ठिकाणी एफ ओ डॅश इक्वल टू एम आर ओमेगा स्क्वेअर कॉस थिटा. द कॉम्पोनंट ऑफ दिस सेंट्रिपिटल फोर्स अलॉंग पी ओ टुवर्ड्स द सेंटर ऑफ अर्थ इज. म्हणजे हे जे आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स मिळालं ते पी कडून ओ डॅशकडे आहे, ते सर्क्युलर मोशनसाठी लागतं. त्याचे आपण दोन कॉम्पोनंट्स काढले, एकमेकांना परपेंडिक्युलर, रेक्टेंग्युलर कॉम्पोनंट्स म्हणतात. तर एक इकडं येईल आणि दुसरा इकडं जाईल. तर हा अँगल थिटा असल्यामुळे त्याला लागून तो कॉस थिटा होईल. म्हणजे बघा दुसऱ्या फिगरमध्ये मी दाखवतो, सिम्प्लिफाईड फिगर. हे बघा या ठिकाणी हा पॉईंट पी आहे, तो ह्या ओ भोवती, ओ डॅश भोवती असा सर्क्युलर मोशनमध्ये फिरतो.
त्या सर्क्युलर मोशनसाठी हे सेंट्रिपिटल फोर्स FO डॅश मिळतं. ह्या FO डॅशचे दोन कॉम्पोनंट आपण काढले ग्रीन कलरमध्ये बघा. हा एक इकडं FO डॅश कॉस थिटा थिटाला लागून असल्यामुळं तो कोसाइन कॉम्पोनंट होतो. याच्याबद्दल आपण शिकलोय मॅथमॅटिकल मेथड्स या चॅप्टरमध्ये. आणि दुसरा FO डॅश साइन थिटा. आता या ठिकाणी FO डॅश कॉस थिटा हा जो आहे ना तो सेंटरकडं आहे आणि वेटसुद्धा सेंटरकडं आहे आपल्याला माहीत आहे. तर ह्या वेटमधूनच तो FO डॅश कॉस थिटा मिळतो आपल्याला आणि त्याच्यामुळं वेट थोडंसं कमी होतं. आणि वेट कमी होतं म्हणजे काय तर एम कमी होत नाही तरी ग्रॅव्हिटी कमी होते. म्हणजे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी या ठिकाणची ती अर्थ फिरत नसताना जी असते पण फिरल्यामुळे ती बदलते कमी होते. त्याचाच फॉर्म्युला आपल्याला काढायचा आहे. म्हणजे पुन्हा एकदा बघा काय म्हटलंय, द कॉम्पोनंट ऑफ दिस सेंट्रिपिटल फोर्स, म्हणजे हे जे सेंट्रिपिटल फोर्स आहे FO डॅश सेंटरकडं, त्याचा इकडं जो कोसाइन कॉम्पोनंट आहे तो कॉम्पोनंट असा आहे, त्याला आपण FO म्हणू, कारण O इकडे आहे म्हणून तो इकडं. तर तो FO डॅश कॉस थिटा आणि FO डॅशची व्हॅल्यू ही आहे ती ठेवली MR ओमेगा स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. आता हे कॉस स्क्वेअर थिटा कसं झालं तर हे कॉस थिटा आणि हे कॉस थिटा, हे कॉस स्क्वेअर थिटा झालं आणि बाकीचं हे MR ओमेगा स्क्वेअर या ठिकाणी आलं. हे झालं जो सेंट्रिपिटल फोर्स FO डॅश आहे त्याचा हा कॉम्पोनंट FO इकडं ॲक्ट होतो. त्यामुळं काय होतंय, इफेक्टिव्ह ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट इज वेट ॲट पॉईंट P विल बी, म्हणजे समजा पृथ्वी फिरत नसती तर वेट mg असतं, परंतु पृथ्वीच्या फिरल्यामुळं एवढा जो व्हेक्टर आहे, एवढा जो फोर्स आहे तो त्या वेटमधून कमी झाला, कारण तो सेंट्रिपिटल फोर्ससाठी तिकडं वापरला गेला. त्यामुळं इफेक्टिव्ह वेट काय होईल या ठिकाणी, पृथ्वीच्या फिरल्यामुळं, पृथ्वी फिरत नसती तर ते W भरलं असतं, परंतु पृथ्वीच्या फिरण्यामुळं FO एवढं ते कमी झालं, कारण ते तिकडं सेंट्रिपिटल फोर्ससाठी वापरलं गेलं. त्यामुळं इफेक्टिव्ह वेट झालं W मायनस FO, तर आपण W डॅश म्हणू. आता FO म्हणजे काय तर FO डॅश कॉस थिटा आणि हे FO किंवा FO डॅश कॉस थिटाची ही व्हॅल्यू आहे आणि W ॲक्च्युअल वेट त्याचा फॉर्म्युला mg आहे. त्यामुळे आपण इथं असं लिहू शकतो W डॅशच्या ठिकाणी mg डॅश, म्हणजे पृथ्वीच्या फिरल्यामुळं भरणारं वेट. आता वेट म्हणजे काय तर मास इंटू ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मास नाही बदलत तर ग्रॅव्हिटी बदलते, ती G डॅश झाली समजा पृथ्वीच्या फिरण्यामुळं. आणि पृथ्वी फिरत नसताना mg, जी ही ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे पृथ्वी फिरत नसती तर, आणि हे FO डॅश कॉस थिटा म्हणजे ते सेंट्रिपिटल फोर्ससाठी वापरला गेलेला ह्या वेटचा काही भाग आहे. आता याच्यामध्ये तुम्ही राईट हँड साईडमधून M कॉमन घेऊ शकता अशा पद्धतीने, आणि मग लेफ्ट हँड आणि राईट हँड साईडमधलं M कॉमन केलं, कॅन्सल केलं तर G डॅशचा फॉर्म्युला मिळतो. G डॅश इक्वल टू G minus R omega square cos square theta. Suppose this is equation number 2, and this equation gives acceleration due to gravity at point P where latitude is theta. Now here you can see acceleration due to gravity, G is a gravity in absence of rotation of earth which is constant, R is radius of earth which is also constant, omega is angular velocity of rotation of earth which is constant, ओनली थिटा चेंजेस हिअर. म्हणजे जसा थिटा बदलत जाईल म्हणजे आपण वेगवेगळ्या पॉईंटला ह्या सरफेसवरती जाऊ. लॅटिट्यूडबद्दल आपण मगाशीच पाहिलं, जसा लॅटिट्यूड म्हणजे थिटा बदलेल, इक्वेटरवर वेगळा, पोलवर वेगळा, 0पासून 90पर्यंत, त्याप्रमाणे हा फॅक्टर बदलत जाईल आणि त्याप्रमाणे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी बदलत जाईल. आता हे Gमधून मायनस झालेलं आहे, मायनस झालं याचा अर्थ ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, समजा अर्थ फिरत नसती तर 9.8 आहे, तर फिरल्यामुळे हा काही भाग मायनस होतो त्याच्यातून. तर हा किती भाग मायनस होतो तर तो थिटावर डिपेंड असतो. त्यामुळं पृथ्वीच्या फिरल्यामुळं ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कमी होते, परंतु तो इफेक्ट वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा आहे, कारण थिटा बदलला की सगळा फॅक्टर बदलतो. This is
an expression for effective acceleration due to gravity at latitude theta. म्हणजे त्या थिटा या लॅटिट्यूडला ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काढण्याचा हा फॉर्म्युला आहे. ॲज द व्हॅल्यू ऑफ थिटा इन्क्रीजेस, कॉस थिटा डिक्रीजेस. Therefore, G dash will increase as we move away from equator towards any pole due to the rotation of the earth. म्हणजे इक्वेटरवर असताना थिटाची व्हॅल्यू 0 असते आणि जसं जसं आपण इक्वेटरकडून पोलकडे जाऊ, नॉर्थ किंवा साऊथ, थिटा वाढत जातो आणि थिटा वाढला की कॉस थिटाची व्हॅल्यू कमी कमी होते. त्यामुळे हा फॅक्टर कमी होतो. म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीमधून रिडक्शन होणारा फॅक्टर कमी होतो. म्हणजेच ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जी डॅश ही वाढत जाते इक्वेटरकडून पोलकडे जाताना. नाव वी विल सी सम स्पेशल केसेस. म्हणजे काही विशिष्ट ठिकाणी ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किती असते, फिरण्याचा इफेक्ट किती होतो. नंबर 1, केस 1, ॲट इक्वेटर. When the mass is kept at equator, like point E, then at equator this theta is 0, latitude is 0. Therefore, we get G dash equal to G minus R omega square cos square theta. Theta is 0, cos square 0 is 1. Cos square 0 ची व्हॅल्यू 1 असते. त्यामुळे आपल्याला हे इक्वेशन मिळतं. अँड दिस इज मॅक्झिमम. म्हणजे या ठिकाणी मॅक्झिमम मायनस होतं जी मधून. म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी या ठिकाणी सगळ्यात कमी असते इतर ठिकाणापेक्षा. म्हणजे फिरण्याचा इफेक्ट, द इफेक्टिव्ह ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज मिनिमम ॲट इक्वेटर ॲज हिअर इट इज रिड्युस्ड बाय मॅक्झिमम अमाऊंट. द रिडक्शन हिअर इज जी मायनस जी डॅश इक्वल टू आर ओमेगा स्क्वेअर. रिडक्शन किती झालं तर आपण समजा हे आर ओमेगा स्क्वेअर इकडे ट्रान्सफर केलं आणि जी डॅश इकडे ट्रान्सफर केलं तर आपल्याला मिळतं जी मायनस जी डॅश. म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कितीनी कमी झाले फिरल्यामुळं तर ती आर ओमेगा स्क्वेअर. आणि आर ओमेगा स्क्वेअर हा मॅक्झिमम आहे, कारण आर ओमेगा स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा हा फॅक्टर आहे. त्याच्यामध्ये थिटा 0 आणि कॉस 0 1 म्हणजे मॅक्झिमम. म्हणजे हे मॅक्झिमम आहे. म्हणजे फिरण्याचा इफेक्ट इक्वेटरवर जास्तीत जास्त होतो. इट कॅन बी प्रूव्ड दॅट जी मायनस जी डॅश इज इक्वल टू 0.03386 मीटर पर सेकंड स्क्वेअर. केस 2, ॲट पोल्स थिटा इक्वल टू 90 डिग्री. When the body is kept on pole, either north pole or south pole, then this theta is 90 degree. Latitude is 90 degree. Therefore, G dash equal to G minus R omega square cos square theta. Here theta is 0 and here theta is 90 and cos 90 is 0. Therefore, we get G dash equal to G minus R omega square into 0. So this entire term will be 0. Therefore, we get G dash equal to G minus 0, that is equal to G. This means that there is no reduction in acceleration due to gravity at poles due to the rotation of the earth, as the poles are lying on axis of rotation and do not revolve. म्हणजे हे पोल्स जे आहेत, नॉर्थ पोल आणि साऊथ पोल, ते ॲक्सिस ऑफ रोटेशनवर असल्यामुळे ते पॉईंट्स, ती बॉडी फिरत नाही. त्यामुळे फिरण्याचा इफेक्ट होत नाही. म्हणजे फिरत नसताना जी ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी पोल्सवर असते जी, तीच फिरल्यानंतर सुद्धा असते. म्हणजे फिरण्याचा इफेक्ट काहीही होत नाही. अर्थ स्वतःभोवती फिरली तरी ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी पोल्सवर तेवढीच. म्हणजे हा नॉर्थ पोल आणि साऊथ पोल असे दोनच पॉईंट आहेत. आणि फिरली नाही तरी सुद्धा ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी तेवढीच. व्हेरिएशन ऑफ जी विथ लॅटिट्यूड्स ॲट सी लेवल इज गिवन इन द फॉलोइंग टेबल. लॅटिट्यूड्स आपण पाहिले, इक्वेटरवर लॅटिट्यूड 0 असतं आणि जसं आपण इक्वेटरकडून पोल्सकडे जाऊ, हे
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. या बाजूला सुद्धा इथं 0. आणि आपण जसं पोलकडे जाणार, म्हणजे ही जी लाईन दिसते तुम्हाला, ही जी लाईन 30ची आहे, तर पूर्ण सर्कल तुम्ही इमॅजिन करा की स्पियर, ग्लोब. तेव्हा हे या लाईनवरती जे शहरं येतील किंवा जे प्लेसेस येतील त्याचं सगळ्यांचं लॅटिट्यूड 30 आहे. तर वेगवेगळ्या लॅटिट्यूडवर ग्रॅव्हिटी वेगवेगळी असते, त्याचा फॉर्म्युला आपण पाहिलेला आहे. इकडं सदर्न हेमिस्फिअरमध्ये सुद्धा तसंच आहे. इकडं लॉन्जिट्यूड्स दाखवलेले आहेत, त्याच्याशी आपल्याला सध्या काही घेणं देणं नाही. आपण लॅटिट्यूड्सवरती ती ग्रॅव्हिटी बदलते. तर वेगवेगळ्या लॅटिट्यूडला किती ग्रॅव्हिटी आहे त्याचा एक टेबल आहे बघा या ठिकाणी. तर 0 डिग्री लॅटिट्यूडला म्हणजे इक्वेटरवर, ही लाईन डॉटेड लाईन जी दिसते ते सगळं इक्वेटर आहे, त्याच्यावरती ग्रॅव्हिटी असते 9.7804. आणि मग जसं जसं आपण 10, 20, 30 असं जाऊ, हे या ठिकाणी ग्रॅव्हिटी वाढत जाते. आता 30 डिग्रीला 9.7933, म्हणजे हे जे 30 डिग्रीचं लॅटिट्यूड आहे, ह्या लाईनवर सगळीकडं ते पूर्ण सर्कलच येणार ग्लोबवरती, अर्थच्या तिथं ही व्हॅल्यू असते 9.7933. आणि इक्वेटरवर तुम्ही गेलात म्हणजे पोल्सवर तुम्ही गेलात म्हणजे हे नॉर्थ पोल किंवा साऊथ पोल, 90 डिग्री लॅटिट्यूड, तिथं व्हॅल्यू असते 9.8322. दोन्ही पोल्स, नॉर्थ पोल आणि साऊथ पोल. म्हणजे इक्वेटरवरती 9.7804 ही कमीत कमी आणि पोलवरती ही जास्तीत जास्त, अशा पद्धतीने व्हॅल्यू बदलत जाते. नाव फायनली वी विल सी द इफेक्ट ऑफ शेप ऑफ अर्थ ऑन एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. पृथ्वीचा जो आकार आहे त्याचा सुद्धा एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीवरती इफेक्ट होतो. फिरण्याचा होतोच, पण आकाराचा सुद्धा होतो. ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का, quite often we assume the earth to be a sphere. However, it is an ellipsoid bulge at equator. म्हणजे आपण असं समजतो की पृथ्वी ही स्पेरिकल आहे, अशा पद्धतीने पूर्ण गोल आहे, परंतु ॲक्च्युली तसं नाही. तर ती इलिप्सॉइड म्हणजे लंबवर्तुळाकार किंवा अंडाकृती आहे आणि इक्वेटरच्या बाजूला थोडीशी ती फुगलेली आहे. म्हणजे या सेकंड फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा या ठिकाणी. तर अशा प्रकारे त्या अर्थचा आकार आहे. हेन्स इक्वेटोरियल रेडियस ऑफ अर्थ इज 6378 किलोमीटर इज ग्रेटर दॅन पोलर रेडियस 6356 किलोमीटर. म्हणजे इक्वेटरवर इथे रेडियस काढली तर ती रेडियस येते 6378 किलोमीटर, आणि पोलवर रेडियस काढली इथे तर पोलवर रेडियस येते 6356 किलोमीटर. म्हणजे 6378 इक्वेटरवर हे जास्त आहे. तर दोघांमधला डिफरन्स काढला तर 22 किलोमीटर, 22 किलोमीटरचा फरक आहे. म्हणजे अशी आडवी रेडियस इक्वेटोरियल ही पोलर रेडियसपेक्षा 22 किलोमीटरनी जास्त आहे, आणि मग त्याचा इफेक्ट होतो. Thus on equator there is a combined effect of greater radius and rotation in reducing the force of gravity. म्हणजे आपण बघितलंय की फिरण्याचा इफेक्ट इक्वेटरवर जास्त होतो, त्याच्यामुळे ग्रॅव्हिटी कमी होते, आणि रेडियस जास्त असल्यामुळे अजून कमी होते. रेडियसमुळे कमी का होते, कारण आपल्याला माहीत आहे ग्रॅव्हिटी काढण्याचा हा फॉर्म्युला आहे, G=m/r², इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू r². म्हणजे जिथं रेडियस जास्त तिथं ग्रॅव्हिटी कमी, आणि नेमकं हेच घडतं. इक्वेटरवर रेडियस जास्त म्हणजे ग्रॅव्हिटी कमी, म्हणजे इक्वेटरवर डबल इफेक्ट होतो. एक तर फिरण्याचाही होतो आणि दुसरं रेडियस जास्त आहे त्याच्यामुळं ग्रॅव्हिटी कमी होते. या उलट पोलवर काय होतं, तर पोलवर फिरण्याचा इफेक्ट होत नाही, ग्रॅव्हिटी बदलत नाही, आणि रेडियस कमी आहे त्याच्यामुळं ग्रॅव्हिटी जास्त आहे, कारण इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू r² आहे. आणि म्हणून इक्वेटरवरती ॲज अ रिझल्ट द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑन इक्वेटर इज GE फॉर इक्वेटर 9.7804 मीटर पर सेकंड स्क्वेअर, and on the poles it is G=
9.8322 meter per second square. Weight of an object changes with altitude, latitude and depth. आपल्याला माहित आहे वेट म्हणजे काय असतं. Weight of an object is the force with which the earth attracts that object. Weight is a gravitational force. तर हे जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे वस्तूचं वेट असतं ते अल्टिट्यूड म्हणजे हाईटनुसार पृथ्वीच्या सरफेसपासून जसं आपण वर जाऊ कोणत्याही दिशेला हाईटनुसार वजन बदलतं. लॅटिट्यूड म्हणजे पृथ्वीच्या वेगवेगळ्या प्लेसवर वेगवेगळ्या शहरांमध्ये वजन थोडंसं बदलतं. अँड डेप्थ म्हणजे पृथ्वीच्या खाली आपण जसं जाऊ तसं वजन बदलतं. याचं कारण काय आहे माहिती आहे का. वेट इज इक्वल टू एम जी. एम इज मास ऑफ द ऑब्जेक्ट अँड जी इज ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मास बदलत नाही, सगळीकडे सारखं असतं. समजा 10 kg असेल तर ते 10 kg तुम्ही कुठेही मोजा, अर्थ सरफेसवरती, इक्वेटरवर मोजा, पोलवरती मोजा, कुठल्याही शहरात मोजा, किती हाईटला मोजा, कितीही डेप्थला मोजा, किंवा इव्हन तुम्ही दुसऱ्या प्लॅनेटवर घेऊन जा, ते बदलत नाही. पण बदलतं काय तर ही ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ती वेगवेगळ्या प्लॅनेटला वेगळी आहे. तुम्ही समजा मूनवरती मोजली ग्रॅव्हिटी तर ती वेगळी भरणार, त्यामुळे वेट वेगळं भरणार. ज्युपिटर गुरु ह्या ग्रहावरती ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी वेगळी, त्यामुळे वेट वेगळं. तसंच तुम्ही सरफेसवर मोजलं तर ग्रॅव्हिटी वेगळी, त्यामुळे वेट वेगळं. हाईटला मोजलं, डेप्थला मोजलं, वेगवेगळ्या लॅटिट्यूडला मोजलं, पोलला मोजलं, इक्वेटरला मोजलं तर ग्रॅव्हिटी बदलते, त्याच्यामुळं वेट बदलत जातं. ॲज द व्हॅल्यू ऑफ जी चेंजेस विथ अल्टिट्यूड, डेप्थ अँड लॅटिट्यूड, द वेट ऑल्सो चेंजेस. वेट ऑफ अन ऑब्जेक्ट इज मिनिमम ॲट इक्वेटर. इक्वेटरवरती सगळ्यात कमी वजन भरतं, कारण इक्वेटरवरती ग्रॅव्हिटी कमी असते. Similarly, the weight of an object reduces with increasing height above the Earth's surface and with increasing depth below its surface. सरफेसपासून हाईट वाढली की वेट कमी होतं, कारण जी ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कमी होते. सरफेसच्या आतमध्ये खाली गेलात तरीसुद्धा वेट कमी होतं, कारण ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कमी होते. आणि सरफेसवर जास्त असते ग्रॅव्हिटी, म्हणून सरफेसवर वेट जास्त असतं. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीवरती लॅटिट्यूडचा काय इफेक्ट होतो, शेपचा काय इफेक्ट होतो त्याच्याबद्दल शिकलो आहे. धन्यवाद.